नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. प्रॅक्टिकलच्या या सेशनमध्ये BSc भाग 2 साठी पेपर सेकंड हा जो प्रॅक्टिकलचा पेपर आहे त्या प्रॅक्टिकलच्या पेपरमधील आपण एक्सपेरिमेंट नंबर 5 फिटिंग ऑफ जॉमेट्रिक डिस्ट्रीब्यूशन हे आपण एक्सपेरिमेंट बघणार आहोत. म्हणजे एखाद्या डेटा सेटसाठी जॉमेट्रिक डिस्ट्रीब्यूशन फिट करणं किंवा फिट होते की नाही ते पाहणं हे आपल्याला आजच्या एक्सपेरिमेंटमध्ये अभ्यासायचं आहे. तर इथं ह्या एक्सपेरिमेंटमध्ये आपल्याला एकूण 4 क्वेश्चन दिलेले आहेत. त्या 4 क्वेश्चनसाठी आपल्याला जॉमेट्रिक डिस्ट्रीब्यूशन 4 क्वेश्चनमध्ये जो डेटा दिलेला आहे वेगवेगळा त्या प्रत्येक डेटा सेटसाठी जॉमेट्रिक डिस्ट्रीब्यूशन फिट होतं आहे की नाही हे बघायचं आहे. म्हणजेच तो दिलेला डेटा आहे तो जॉमेट्रिक डिस्ट्रीब्यूशन फॉलो करते की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. आता हे फिटिंग ऑफ द एनी डिस्ट्रीब्यूशन कुठलंही असेल, जॉमेट्रिक असेल, पायथॉन असेल वगैरे वगैरे, तर कोणतंही डिस्ट्रीब्यूशन फिट करत असताना आपण पहिल्यांदा त्याचे हायपोथेसिस मांडतो. H0 म्हणजे फिटिंग इज गुड आणि H1 म्हणजे फिटिंग इज नॉट गुड. H0 वर्सेस H1 अशा पद्धतीचे आपण हायपोथेसिस मांडतो. आणि हायपोथेसिस आपण जे टेस्ट करतो त्यासाठी जी टेस्ट वापरतो त्याला म्हणतात chi-square टेस्ट ऑफ गुडनेस ऑफ फिट. म्हणजे ते डिस्ट्रीब्यूशन फिट होते की नाही हे चेक करण्यासाठी आपण ही chi-square टेस्ट फॉर गुडनेस ऑफ फिट वापरत असतो. आता ही chi-square टेस्ट ऑफ गुडनेस ऑफ फिट वापरून एखादं डिस्ट्रीब्यूशन डेटासाठी फिट होते की नाही हे बघण्याची जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर प्रत्येक डिस्ट्रीब्यूशनसाठी जरा क्वाईट सिमिलर आहे इन जनरल. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला काय एम आहे आपलं ते लिहायचं रेग्युलर पद्धतीनं, एम गिवन. त्यानंतर फॉर्म्युलीमध्ये जे डिस्ट्रीब्यूशन आपल्याला फिट करायचं आहे त्याची डेफिनेशन. त्यानंतर त्याचे पॅरामीटर्स दिले असतील तर ठीक आहे, नसतील दिले तर ते पॅरामीटर इस्टिमेशनचे फॉर्म्युले, पॅरामीटर इस्टिमेट कुठल्या फॉर्म्युल्यानं आपण करू शकतो त्याचा फॉर्म्युला आपण लिहिणार. त्यानंतर chi-square टेस्ट ऑफ गुडनेस ऑफ फिटचं टेस्ट स्टॅटिस्टिक आपण लिहिणार. आणि मग आपलं ॲक्च्युली कॅल्क्युलेशन टेबल आपण तयार करणार. आता कॅल्क्युलेशन टेबल 2 त्या ठिकाणी तयार होतात फिटिंगसाठी. पहिली गोष्ट म्हणजे पॅरामीटर दिला नसेल तर तो इस्टिमेट करण्यासाठी आपल्याला एक ऑब्झर्वेशन टेबल किंवा कॅल्क्युलेशन टेबल तयार करावा लागतो. त्यावरून आपण पॅरामीटर आधी फाइंड करतो. एक पॅरामीटर असेल तर एक पॅरामीटर फाइंड करतो, 2 असतील तर 2 पॅरामीटर फाइंड करतो. एकदा पॅरामीटर फाइंड केल्यानंतर आपण मग ज्या काय आपल्याला इथं xi म्हणजे व्हेरिएबलच्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत त्या प्रत्येक व्हेरिएबलच्या व्हॅल्यूसाठी त्याची प्रॉबॅबिलिटी आपण काढतो. आयदर रिकरन्स रिलेशन वापरून आपण काढू शकतो किंवा डायरेक्ट PMF किंवा PDF जे दिलं आहे त्याच्यावरून आपण डायरेक्ट काढू शकतो किंवा रिकरन्स रिलेशनचा आपण वापर करू शकतो सक्सेसिव्ह प्रॉबॅबिलिटी काढण्यासाठी. मग त्या प्रॉबॅबिलिटी काढल्यानंतर त्या प्रत्येक प्रोबॅबिलिटीला टोटल फ्रिक्वेन्सीनं दॅट इज N, दॅट इज समेशन ऑफ Fi, म्हणजे ऑब्झर्व्ड फ्रिक्वेन्सीची जी टोटल असते समेशन Fi, तर त्या फ्रिक्वेन्सीनं प्रत्येक प्रॉबॅबिलिटीला मल्टिप्लाय केलं तर आपल्याला एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी मिळते. प्रत्येक व्हॅल्यूसाठीची एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी. आणि एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी मिळाल्यानंतर मग आपण chi-square स्टॅटिस्टिक जो आपला आहे तो आपण प्रत्येक व्हॅल्यूसाठी आधी कॅल्क्युलेट करतो सेपरेट आणि नंतर त्यांची सम घेतो. अँड दॅट सम इज नथिंग बट दी कॅल्क्युलेटेड chi-square स्टॅटिस्टिक्स. आणि मग आपण काय करतो, टेबल chi-square काढतो. ज्या काय डिग्रीज ऑफ फ्रीडम आहेत थिओरॉटिकल आपल्याला ज्या डिग्रीज ऑफ फ्रीडम येतात त्या डिग्रीज ऑफ फ्रीडमसाठी आणि 5% किंवा जे काय लेवल ऑफ सिग्निफिकन्स आपण घेऊ त्या लेवल ऑफ सिग्निफिकन्सला आपण काय करतो टेबल chi-square व्हॅल्यू काढतो. आणि मग कम्पेअर करतो टेबल chi-square आणि कॅल्क्युलेटेड chi-square व्हॅल्यू. जर कॅल्क्युलेटेड chi-square व्हॅल्यू ही टेबल chi-square पेक्षा मोठी आली तर आपण H0 रिजेक्ट करतो. H0 रिजेक्ट करतो म्हणजे फिटिंग इज नॉट गुड असं म्हणणार. फिटिंग ऑफ जॉमेट्रिक डिस्ट्रीब्यूशन इज नॉट गुड फॉर द गिवन डेटा असं आपलं कन्क्लुजन येणार. आणि जर समजा कॅल्क्युलेटेड chi-square
ही टेबल काय स्क्वेअरपेक्षा लहान असेल तर मात्र आपण एच नॉट एक्सेप्ट करणार, म्हणजे फिटिंग ऑफ जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन इज गुड फॉर द गिवन डेटा असं आपण कन्क्लुजन काढणार. म्हणजे अशी एकंदरीत प्रोसिजर असते. फक्त आपण ज्या एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सीज काढतो त्या एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सीज जर एखादी एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी 5 पेक्षा लहान असेल तर ती त्याच्या वरच्या एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सीमध्ये ॲड केली जाते, जेणेकरून एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी तुमची 5 आणि 5 पेक्षा मोठी यायला पाहिजे. जितक्या वेळा ती 5 आणि 5 पेक्षा लहान येईल तितक्या वेळा आपण ती मर्ज करत जातो, म्हणजे ॲड करत जातो वरच्या फ्रिक्वेन्सीमध्ये. आणि जितक्या वेळेला आपण वरच्या फ्रिक्वेन्सीमध्ये वरच्या एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सीमध्ये ॲड करत जाईन तितक्या डिग्रीज ऑफ फ्रीडम आपण लॉस करतो टोटल डिग्रीज ऑफ फ्रीडममधून. ओके, आणि मग टेबल व्हॅल्यू आपण काढतो त्याच्यावरनं काय स्क्वेअरची. ही एक जनरल प्रोसिजर मी सांगितली. आता ॲक्च्युअली आपला जो प्रॉब्लेम आहे क्वेश्चन नंबर 1, तो क्वेश्चन नंबर 1ला काय करायचं आहे, फिट द जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन टू द फॉलोइंग डेटा अँड टेस्ट द गुडनेस ऑफ फिट. आता ह्या दिलेल्या डेटा सेटसाठी आपल्याला काय करायचं आहे, जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन हे फिट होते की नाही ते बघायचं आहे. आता इथं आपण बघूया, इथं एक्झाम्पल आपल्याला इथं सॉल्व आपण केलेलं आहे. ते एक्झाम्पल कशा पद्धतीनं आपल्याला ते बघूया. इथं त्यामध्ये प्रॉब्लेम इथं दिला आहे बघा, फिट द जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन फॉर द फॉलोइंग डेटा अँड टेस्ट गुडनेस ऑफ फिट. इथं डेटा आपल्याला जो दिला आहे तो आहे. आता क्वेश्चन 1 जो आपण सोडवणार आहे, क्वेश्चन 2 क्वेश्चन 3 आहेत, पण आता क्वेश्चन 1 आपण जो सोडवणार आहे तो बघा. इथं क्वेश्चन 1 एम लिहिलं आहे, टू फिट द जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन अँड टेस्ट फॉर गुडनेस ऑफ फिट. दिस इज अवर एम. देन गिवन इज द अवर डेटा विच इज गिवन इन द अवर प्रॉब्लेम. सो फॉलोइंग व्हॅल्यूज ऑफ xi अँड fi आर गिवन. xiच्या व्हॅल्यू कुठल्या कुठल्या दिल्या, 0 1 2 3 अँड 4 अँड 5. आणि fiच्या व्हॅल्यू 905 403 106 अँड 38 and 16 and 4. These are the frequencies fi. मग आता आपण फॉर्म्युलीमध्ये डेफिनेशन्स आणि फॉर्म्युलीमध्ये पहिल्यांदा डेफिनेशन लिहिणार आहोत आपण डिस्क्रीट जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशनची. ए डिस्क्रीट रँडम व्हेरिएबल x is said to follow geometric distribution with parameter p if its PMF is given by probability of x is equal to small x, that is equal to q raised to x into p, where x takes value 0 1 2 up to so on, and q is equal to 1 minus p and p lies between 0 to 1 and is equal to 0 otherwise. This is the definition of geometric distribution. Now the mean of geometric distribution is q upon p and variance is q upon p square. So theoretical mean of geometric distribution, or this about data, this is data is a discrete frequency distribution. For this data mean is equal to summation fi into xi divided by summation fi, and that is nothing but x bar. त्याला आपण x bar ने डिनोट करतो. मग आता p hat जर आपल्याला काढायचं असेल, म्हणजे इस्टिमेट करायचं असेल, p is a parameter of geometric distribution. So p पॅरामीटर आपल्याला इस्टिमेट करायचं असेल तर q म्हणजे आपला काय असतो 1 मायनस p. मग मीन इज इक्वल टू q अपॉन p जो आहे तो मीन इज इक्वल टू 1 मायनस p अपॉन p असं आपण लिहिलं, आणि तो छेद जो आहे डिनॉमिनेटर सेपरेट प्रत्येक न्यूमरेटरला दिला तर 1 अपॉन p मायनस p अपॉन p येणार. सो 1 अपॉन p मायनस p अपॉन p म्हणजे 1 येईल. सो 1 अपॉन p मायनस 1, तो मायनस 1 मीनच्या बाजूला म्हणजे एक्स बारच्या बाजूला गेला तर प्लस होईल. सो एक्स बार प्लस 1 होईल. एक्स बार प्लस 1 इज इक्वल टू 1 अपॉन p होईल. त्यामुळं p इज इक्वल टू 1 अपॉन एक्स बार प्लस 1 असा p हॅट आपल्याला निघणार. म्हणजे p हॅट पॅरामीटर इस्टिमेट करण्याचा फॉर्म्युला जो आहे जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशनसाठी हा सगळीकडे सेमच आहे. प्रत्येक जॉमेट्रिक जिथं जिथं तुम्हाला जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन फिट करायचं आहे तिथं पॅरामीटर इस्टिमेशन करण्याचा फॉर्म्युला हाच राहील. p हॅट इज इक्वल टू 1 अपॉन एक्स बार प्लस 1. So p hat is equal to 1 upon x bar plus 1, then q hat is equal to 1 minus p hat, and probability of x equal to 0 is equal to p. x न 0 व्हॅल्यू घेण्याची प्रॉबिलिटी आहे ती पॅरामीटर इस्ट सेल्फ आहे. सो p
अँड रिकरन्स रिलेशन सक्सेसिव्ह प्रॉबिलिटी तुम्हाला जर काढायचे असतील तर जे रिकरन्स रिलेशन आहे ते म्हणजे तुमच्या लोअर व्हॅल्यूच्या प्रोबॅबिलिटीला जर क्यूनं मल्टिप्लाय केलं तर नेक्स्ट हायर व्हॅल्यूची प्रॉबिलिटी मिळते. म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स प्लस वन इज इक्वल टू क्यू इंटू पी ऑफ एक्स. म्हणजे तुम्हाला प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू वन काढायची असेल तर दॅट इज इक्वल टू क्यू इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 0 अशी ती मिळणार आहे. सो इन दिस वे रिकरन्स रिलेशन आपण लिहिलेलं आहे. मग आता आपल्याला पॅरामीटर इस्टिमेट करायचा आहे. तो पॅरामीटर इस्टिमेट करत असताना आपल्याला पहिल्यांदा एक्स बार काढावा लागेल. त्यामुळे एक्स बार काढण्यासाठी मला जो ऑब्झर्वेशन टेबल लागेल किंवा कॅल्क्युलेशन टेबल लागेल तो मी इथं तयार करतोय. दॅट इज एक्स आय आणि एफ आयच्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत. एफ आय इंटू एक्स आय मी केलं आणि त्या कॉलमची बेरीज घेतली तर मला काय मिळेल, समेशन एफ आय इंटू एक्स आय. मग समेशन एफ आय इंटू एक्स आय मला किती मिळते, 813 813 आणि एफ आयची बेरीज घेतली तर 1472 1472 अशी एन मिळते. मग मीन इज इक्वल टू एक्स बार इज इक्वल टू समेशन एफ आय इंटू एक्स आय डिवायडेड बाय कॅपिटल एन. सो एक्स बार इज इक्वल टू 813 divided by 1472 and so x bar is equal to 0.5523 0.5523 असा x बार आपल्याला मिळणार आहे. आता हा मिळालेला x बार वरून आपण काय काढणार आहे, आपला पॅरामीटर एस्टिमेट करणार आहे p hat. सो p hat is equal to 1 upon 1 plus x bar. So that is equal to 1 upon 1 plus 0.5523. So p hat is equal to 1 upon 1.5523. So p hat is equal to 0.6442. Therefore q hat is equal to 1 minus p hat, that is equal to 1 minus 0.6442. So q hat is equal to 0.3558. सो प्रोबॅबिलिटी ऑफ 0 एक्स इक्वल टू 0 इज इक्वल टू पी. हे आपल्याला माहिती आहे, आपण फॉर्म्युल्यामध्ये बघितले. कारण क्यू रेस टू एक्स इंटू पी अशी पी एम एफ आहे. क्यू रेस टू 0 इंटू पी म्हणजे क्यू रेस टू 0 म्हणजे 1च असेल. दॅट इज सो 1 इंटू पी, सो पी. सो प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 0 इज पी. सो पी, आवर पी इज पॅरामीटर एस्टिमेटेड, दॅट इज 0.6448. सो पी 0 इज इक्वल टू 0.6442 6442 6442 is the parameter. So now we have to find the observation table for calculation of chi-square statistics, and our chi-square statistics is nothing but the summation OI minus EI bracket square upon EI. हा आपला chi-square statistics आहे. So calculated chi-square is equal to OI minus EI bracket square divided by EI. हे वरती फॉर्म्युलेमध्ये पण लिहू शकता. आणि ते जे H0 आणि H1 आहे ते सुद्धा फॉर्म्युलेमध्येच वरती लिहायचे. टू टेस्ट फिटिंग ऑफ geometric distribution for the given data, we formulate following hypothesis or we test following hypothesis. H0 colon देऊन पुढं fitting of geometric distribution is good for the given data versus H1 colon देऊन fitting of geometric distribution is not good for the given data असं असेल. आणि to test this we use chi-square test for goodness of fit, having test statistics chi-square is equal to summation I running from 1 to n OI minus EI bracket square upon EI. अशा पद्धतीने तुम्ही तिथं लिहू शकता फॉर्म्युलेमध्ये. So here observation table for finding the chi-square statistics, and chi-square statistics find करायचं असेल तर आपल्याला आधी EI एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सीज काढावे लागतील. सो आपल्याकडे OI आहेत. OI म्हणजे आपल्याला दिलेल्या एक्झाम्पलमध्ये जे FI आहेत फ्रिक्वेन्सीज, दॅट आर अवर OI म्हणजे ऑब्झर्व्ड फ्रिक्वेन्सीज. आता त्या प्रत्येक एक्सच्या व्हॅल्यूसाठी आपल्याला आधी प्रोबॅबिलिटी काढावी लागेल. आता प्रोबॅबिलिटी काढत असताना आपण रिकरन्स रिलेशनचा वापर करणार. आपल्याला रिकरन्स रिलेशन जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशनचं माहिती आहे काय, प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 1 इज इक्वल टू क्यू इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स. म्हणजे छोट्या दोन सक्सेसिव्ह प्रोबॅबिलिटी काढायची असेल तर त्यातली लहान जी प्रोबॅबिलिटी असते त्या प्रोबॅबिलिटीला क्यूनं मल्टिप्लाय केलं की तुम्हाला पुढच्या व्हॅल्यूची प्रोबॅबिलिटी मिळते.
म्हणजे 1ची प्रॉबिलिटी काढायची असेल तर 0च्या प्रोबॅबिलिटीला क्यूनं फक्त मल्टिप्लाय करायचं, 1ची मिळेल. 1च्या प्रॉबिलिटीला क्यूनं मल्टिप्लाय केलं तर 2ची प्रॉबिलिटी मिळेल. अशा पद्धतीनं सक्सेसिव्ह प्रॉबिलिटी आपण काढत जात असतो. त्यामुळे प्रोबॅबिलिटी काढत असताना एक्सच्या व्हॅल्यू आपण लिहिल्या 0, 1, 2, 3, 4, 5 अशा 6 व्हॅल्यू आहेत. ओ आय आपण त्याच्या पुढे लिहून घेतल्या. आता प्रॉबिलिटी ऑफ एक्स, त्यातली प्रॉबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 0 म्हणजे प्रॉबिलिटी ऑफ 0 ही किती आहे 0.6442. सो इट इज इक्वल टू द पॅरामीटर, हे आपल्याला माहिती आहे. आता त्या प्रोबॅबिलिटीला म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 0ला फक्त क्यूनं मल्टिप्लाय केलं. क्यू आपला किती आहे तर वरती आपण काढलेला आहे 0.3558. सो क्यूनं मल्टिप्लाय केलं 0.6442ला तर मला काय मिळणार आहे 0.2292 अँड दिस इज द प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 1. तसंच परत प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इक्वल टू 1 दॅट इज 0.2292ला मल्टिप्लाय केलं आपण समजा क्यूनं म्हणजे 0.3558नं तर आपल्याला किती मिळते 0.08154. सो दिस इज द प्रॉबिलिटी ऑफ 2. तसंच प्रॉबिलिटी ऑफ 2ला क्यूनं मल्टिप्लाय केलं तर प्रॉबिलिटी ऑफ 3 मिळेल. तसं प्रॉबिलिटी ऑफ 3ला क्यूनं मल्टिप्लाय केलं तर प्रॉबिलिटी ऑफ 4 मिळेल. अशा पद्धतीनं सक्सेसिव्ह प्रॉबिलिटी आपल्याला मिळत जातील प्रॉबिलिटीज. एकदा प्रॉबिलिटी मिळाल्या की त्या प्रॉबिलिटीला आपली टोटल फ्रिक्वेन्सी किती आहे आपण मगाशी काढली होती एक्स बार काढताना किती आहे 1472. त्या n टोटल फ्रिक्वेन्सीनं प्रत्येक प्रॉबिलिटीला मल्टिप्लाय केलं तर आपल्याला काय मिळत जाते एक्सपेक्टेड प्रॉबिलिटी मिळत जाते. एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी मिळत जाते. सो एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी त्या पद्धतीनं मला प्रत्येक व्हॅल्यूची एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी मिळेल. ऑब्झर्व फ्रिक्वेन्सी तर आपल्याकडे आहे पण एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी त्या पद्धतीनं आपल्याला मिळत जाते. आता ह्या एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी पैकी एखादी फ्रिक्वेन्सी जर 5पेक्षा लहान असेल तर ती काय करायची फ्रिक्वेन्सी वरच्या एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सीमध्ये ॲड करायची आणि बघायचं मग ती 5पेक्षा जास्त होते का बेरीज. ती बेरीज जर 5पेक्षा जास्त होत नसली 5 आणि 5पेक्षा जास्त होत नसेल तर परत आणखी वरच्या एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सीमध्ये ती फ्रिक्वेन्सी सगळी ॲड करायची. म्हणजे थोडक्यात आपण फ्रिक्वेन्सी एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सीज मर्ज करत जातो वरच्या फ्रिक्वेन्सीजमध्ये. म्हणजे मर्ज केल्यानंतर काय होतं आहे आपल्याला तेवढ्या डिग्रीज ऑफ फ्रीडम काय कराव्या लागतात लॉस कराव्या लागतात टोटल डिग्रीज ऑफ फ्रीडममधून. 2 ठिकाणी आपण मर्जिंग केलं तर काय होणार 2 डिग्रीज ऑफ फ्रीडम लॉस होणार. अशा पद्धतीनं ते आपण एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी 5पेक्षा लहान असेल तर आपण मेथड ऑफ पुलिंग वापरतो, त्याला मेथड ऑफ पुलिंग म्हणतात. अशा पद्धतीने EI निघाल्या तर मग परत पुढचा जो कॉलम आहे तो अशा पद्धतीनं करायचा OI जे आपल्याला दिलेले आहेत ऑब्झर्व्ड फ्रिक्वेन्सी त्या ऑब्झर्व्ड फ्रिक्वेन्सीमधून EI ही एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी आहे ती वजा करायची आणि त्याचा स्क्वेअर करायचा आणि त्या व्हॅल्यूला परत EIनं डिवाइड केलं तर आपल्याला OI मायनस EI ब्रॅकेट स्क्वेअर डिवाइड बाय EI याची व्हॅल्यू प्रत्येक याच्या एक्सच्या व्हॅल्यूसाठी मिळते. म्हणजे अशी प्रत्येक OI मायनस EI ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन EIची व्हॅल्यू आपल्याला मिळेल आणि त्या सगळ्यांचा आपण बेरीज घेतली सम घेतली ती किती आले इथं 17.3001 इज द समेशन OI मायनस EI ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन EI. सो in this way we can get here calculated chi-square. Our test statistics is calculated chi-square summation of OI minus EI bracket square upon EI. आता त्या OI minus EI bracket square upon EI ची समेशन किती आली आहे 17.3001. आता ही आपल्याला काय मिळाली कॅल्क्युलेटेड chi-square मिळाली. टेस्ट स्टॅटिस्टिक्स कॅल्क्युलेटेड टेस्ट स्टॅटिस्टिक्स आपल्याला मिळालं. आता आपल्याला टेबल टेस्ट स्टॅटिस्टिक्स किंवा टेबल व्हॅल्यू काढायला पाहिजे chi-squareची त्या टेस्ट स्टॅटिस्टिक्सची थोडक्यात टेबल व्हॅल्यू. तर त्यासाठी आपल्याला डिग्रीज ऑफ फ्रीडम लागतात. ह्या दिलेल्या एक्झाम्पलसाठी किती डिग्रीज ऑफ फ्रीडम आहेत ते आपल्याला काढावे लागतील. तर त्या डिग्रीज ऑफ फ्रीडम कशा काढतो आपण तर आपल्याला माहिती आहे की n-1 हे कॉन्स्टंटच असतं n-1. त्यातून मायनस परत काय करतो आपण नंबर ऑफ पॅरामीटर इस्टिमेटेड आहे पॅरामीटर किती इस्टिमेट केले ते एक मायनस करतो आणि नंतर मायनस नंबर ऑफ डिग्रीज ऑफ फ्रीडम लॉस्ट ड्यू टू मेथड ऑफ पुलिंग. मेथड ऑफ पुलिंगमध्ये किती ठिकाणी आपण मर्ज केलं किती वेळा मर्ज केलं त्याचा आकडा म्हणजे त्या डिग्रीज ऑफ फ्रीडम नंबर ऑफ डिग्रीज ऑफ फ्रीडम लॉस्ट ड्यू टू मेथड ऑफ पुलिंग. तर इथं काय आहे टोटल ऑब्झर्वेशन n किती आहेत आपले टोटल ऑब्झर्वेशन थोडक्यात किती आहेत 0, 1, 2, 3, 4 and 5 म्हणजे 6 ऑब्झर्वेशन्स आहेत. सो n is 6 minus 1 is as it is
मायनस नंबर ऑफ पॅरामीटर इस्टिमेटेड, किती इस्टिमेट केलेत पॅरामीटर, तर 1, सो -1, आणि मायनस नंबर ऑफ डिग्रीज ऑफ फ्रीडम लॉस्ट ड्यू टू मेथड ऑफ पुलिंग. मेथड ऑफ पुलिंगमुळे किती डिग्रीज ऑफ फ्रीडम लॉस झाल्यात, तर एकदा सुद्धा आपण ती एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी मर्ज केली नाही, म्हणजे मेथड ऑफ पुलिंग एका ठिकाणी सुद्धा मेथड ऑफ पुलिंग आपण वापरली नाही, त्यामुळे ती जी आहे नंबर ऑफ डिग्रीज ऑफ फ्रीडम लॉस्ट, तर ते 0च येणार. त्यामुळे ते घेतलं काय न घेतलं काय सारखंच आहे, त्यामुळे ते आपण घेतलं नाही. त्यामुळे 6 - 1 -1 असं होईल. सो 6 - 2 that is equal to degrees of freedom are 4 degrees of freedom. So table chi-square, we have to see the table chi-square at 4 degrees of freedom at 5% level of significance, and that value is 9.49. 9.49 is the table value for 4 degrees of freedom and 5% level of significance. Now if we see here, calculated chi-square is greater than table chi-square. टेबल व्हॅल्यू जी आहे ती लहान आहे कॅल्क्युलेटेड व्हॅल्यूपेक्षा, कारण कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू किती आहे 17.3001 आणि टेबल chi-square किती आहे 9.49. सो कॅल्क्युलेटेड chi-square इज ग्रेटर दॅन 9.49. सो आता हे कॅल्क्युलेटेड chi-square मोठी आल्या कारणानं आपण काय करणार, हेन्स वी रिजेक्ट एच नॉट असं कन्क्लुजन लिहिणार खाली. Hence, we reject H naught and conclude that the fitting of geometric distribution is not good for the given data. दिलेल्या डेटासाठी आपलं जे जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन आहे ते चांगल्या पद्धतीनं फिट होत नाही असं आपण निष्कर्ष काढलेला आहे. म्हणजे दिलेला डेटा हे जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन फॉलो करत नाही असा त्याचा अर्थ होतो. So this is the first question and we concluded from that procedure. Okay, so this is अशाच पद्धतीनं आपण काय करायचे, सगळे क्वेश्चन सोडवायचे. तुमच्या क्वेश्चन शीटमध्ये प्रॅक्टिकलची तुम्हाला जी प्रोव्हाइड केलेली आहे तर त्याच्यामध्ये 4 क्वेश्चन्स आहेत, ते सगळे क्वेश्चन्स याच पद्धतीनं सोडवायचे. एम लिहा, गिवन लिहा, त्यानंतर फॉर्म्युलीमध्ये डेफिनेशन लिहा, पॅरामीटर इस्टिमेटेड व्हॅल्यू लिहा, म्हणजे त्याचा फॉर्म्युला लिहा इस्टिमेशन ऑफ पॅरामीटरचा, त्यानंतर हायपोथेसिस लिहा एच नॉट वर्सेस H1 काय आहे तो टेस्ट करण्यासाठी जे आपल्याला टेस्ट स्टॅटिस्टिक्स लागतं ते लिहा, रिकरन्स रिलेशन लिहा, आणि मग पुढच्या याला कॅल्क्युलेशन टेबल करत असताना पहिला कॅल्क्युलेशन टेबल पॅरामीटर इस्टिमेशनसाठी करायचा. पॅरामीटर एकदा इस्टिमेट केला की नंतर प्रोबॅबिलिटी आणि एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सीज काढायसाठी दुसरा कॅल्क्युलेशन टेबल करायचा, आणि मग त्यावरून कॅल्क्युलेटेड chi-square काढायची. टेस्ट स्टॅटिस्टिक्सच्या व्हॅल्यूची सम, जो शेवटचा कॉलम आपण त्या टेबलमध्ये घेतो, त्याची कॅल्क्युलेटेड chi-square काढायची. कॅल्क्युलेटेड chi-square काढल्यानंतर मग डिग्रीज ऑफ फ्रीडम, टेबल chi-square काढण्यासाठी ज्या डिग्रीज ऑफ फ्रीडम लागतात त्याचा जो फॉर्म्युला आहे त्या डिग्रीज ऑफ फ्रीडम काढायच्या. त्या डिग्रीज ऑफ फ्रीडमसाठी टेबल chi-square काढायची, आणि टेबल chi-square काढल्यानंतर कॅल्क्युलेटेड chi-square आणि टेबल chi-square कम्पेअर करायची, आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे कॅल्क्युलेटेड chi-square जर टेबल chi-squareपेक्षा मोठी आली तर H नॉट रिजेक्ट करायचा, आणि कॅल्क्युलेटेड chi-square जर टेबल chi-squareपेक्षा लहान आली तर H नॉट एक्सेप्ट करायचा. अशा पद्धतीनं आपण डिसिजनला जायचं. हा क्वेश्चन नंबर 1 तुम्हाला इथं सोडवून दिलेला आहे. तसाच क्वेश्चन नंबर 2 पण इथं सोडवून दिलेला आहे. क्वेश्चन नंबर 2 एम सेम तसंच, टू फिट जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन अँड टेस्ट फॉर गुडनेस ऑफ फिट, गिवन जे काय दिलेलं आहे त्याची डेफिनेशन, फॉर्म्युली वगैरे इथं लिहिलेले आहेत. त्यानंतर ऑब्झर्वेशन टेबल पहिलं पॅरामीटर इस्टिमेट करण्यासाठी, पॅरामीटर इस्टिमेट करण्याचा जो फॉर्म्युला आहे 1/1 + x बार हा कॉन्स्टंट आहे सगळीकडं जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन ऑफ पॅरामीटर जो पी आहे तो फाइंड करण्यासाठी, कारण इथे एकच पॅरामीटर आहे. सो 1/1 + x बार, त्यासाठी x बार काढण्यासाठी हा ऑब्झर्वेशन टेबल तयार केला आहे. x बारची व्हॅल्यू टाकून पी हॅट काढायचा. पी हॅट निघाला की त्याच्यावरून आपण P0 आपली व्हॅल्यू काढू शकतो, आणि रिकरन्स रिलेशन वापरून सगळ्या प्रोबॅबिलिटीज काढू शकतो, सक्सेसिव्ह प्रॉबिलिटी. मग सक्सेसिव्ह प्रॉबिलिटी निघाले की त्याच्यावरनं एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सीज, आणि एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सी आपल्याला मिळाल्या की OI - EI ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन EIचा कॉलम काढू शकतो, आणि त्याच्यावरनं समेशन OI - EI ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन EI हे आपण काढू शकतो. ओके, आणि मग परत टेबल chi-square काढणार आपण डिग्रीज ऑफ फ्रीडमसाठी.
डिग्रीज ऑफ फ्रीडम कशा काढणार, n-1 मायनस नंबर ऑफ पॅरामीटर इस्टिमेटेड मायनस नंबर ऑफ डिग्रीज ऑफ फ्रीडम लॉस्ट इन मेथड ऑफ पुलिंग. आता इथं n टोटल सेकंड एक्झाम्पलमध्ये किती आहेत बघा, 0, 1, 2 अप टू 6 पर्यंत व्हॅल्यू आहेत, म्हणजे 7 व्हॅल्यू आहेत. आणि एक ठिकाणी फक्त मेथड ऑफ पुलिंग वापरलेली आहे आपण, म्हणजे 4.70 आणि 2.21 हे 5पेक्षा लहान आहे, त्यामुळं म्हणजे 2.21 5पेक्षा लहान आहे, त्यामुळे ती वरच्या 4.70 मध्ये ॲड केली. त्याच वेळा ओ आय पण तशीच तेवढ्या ओ आय ज्या ई आय आपण ॲड केल्यात त्यासाठीच्या ओ आय ज्या आहेत त्यासुद्धा ॲड होतात, म्हणजे 3 आणि 3 आहेत ओ आय, तर त्या 6 होतील. आणि 4.70 प्लस 2.21 होईल, ते 5पेक्षा मोठं झाल्यामुळे मग त्याच्यासाठी एकच व्हॅल्यू ती काय ॲडिशनची असेल ती आपण वापरणार, आणि ओ आयची पण ती ॲडिशन केलेलीच व्हॅल्यू वापरणार. सो ती ॲडिशन केलेली व्हॅल्यू ओ आय म्हणून गृहीत धरणार, ओ आय मायनस ई आय ब्रॅकेट स्क्वेअर डिवाइड बाय ई आय. त्यामुळं त्या दोन्हीसाठी फक्त व्हॅल्यू जी आलेली आहे ओ आय मायनस ई आय ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन ई आयची, तर 0.123207 अशी आलेली आहे. आणि मग त्या सगळ्या ओ आय मायनस ई आय ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन ई आयची बेरीज घेणार आणि ते आपण कॅल्क्युलेटेड काय स्क्वेअर म्हणून वापरणार. कॅल्क्युलेटेड डिग्रीज ऑफ फ्रीडम इथं मगाशी सांगितल्याप्रमाणे 7 व्हॅल्यू -1 ॲज इट इज, -1 नंबर ऑफ पॅरामीटर इस्टिमेटेड, एकच पी हा पॅरामीटर इस्टिमेट केला आहे, सो इट इज -1. आणि -1 हा डिग्रीज ऑफ फ्रीडम किती ठिकाणी मर्ज केला आपण, एकाच ठिकाणी मर्ज केले, सो दिट इज -1 येणार. सो -1 -1 दॅट इज -3. सो 7 - 3 इज 4. सो टेबल काय स्क्वेअर आपल्याला ॲट 4 डिग्रीज ऑफ फ्रीडमसाठी 5% लेवल ऑफ सिग्निफिकन्ससाठी बघायचा. सो इट इज अ 9.49. So table chi-square is 9.49. So calculated chi-square is 1.5376. It is less than 9.49. So we accept here H naught accept. We accept H naught and conclude that fitting of geometric distribution is good for the given data. अशा पद्धतीने ते conclusion दुसऱ्या example मध्ये लिहिणार आहोत. त्याच पद्धतीने तिसरं एक्झाम्पल पण तसंच आहे. आपल्या क्वेश्चन शीट मधलं टू फिट जॉमेट्रिक डिस्ट्रीब्युशन अँड टेस्ट फॉर गुडनेस ऑफ फिट गिवन दिलेला आहे. डेफिनेशन फॉर्म्युलीमध्ये सगळे रिकरन्स रिलेशनपर्यंत सगळे फॉर्म्युले वगैरे हे असे लिहायचे. काय स्क्वेअर H0 H1 लिहायचे, त्यानंतर काय स्क्वेअरचं टेस्ट स्टॅटिस्टिक्स लिहायचं गुडनेस ऑफ फिट या टेस्टचं. त्यानंतर पहिल्यांदा पॅरामीटर इस्टिमेट करून घ्यायचा. पॅरामीटर इस्टिमेट करून घेतल्यानंतर पी हॅटवरून क्यू हॅट काढायचा, त्याच्यावरून P0 आपल्याला निघेल. P0 निघाला एकदा की आपल्याला ऑब्झर्वेशन टेबल काढायला सोपं जाईल, सगळ्या प्रॉबिलिटी काढता येतील, एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सीज काढता येतील, मर्ज करावी लागते का एखादी व्हॅल्यू त्या एक्सपेक्टेड फ्रिक्वेन्सीवरून लक्षात येईल. आणि मग ओ आय मायनस ई आय ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन ई आयचा कॉलम आपल्याला निघेल, त्याच्यावरून समेशन ओ आय मायनस ई आय ब्रॅकेट स्क्वेअर अपॉन ई आय म्हणजे कॅल्क्युलेटेड काय स्क्वेअर जो आहे आपला टेस्ट स्टॅटिस्टिक्स, तो कॅल्क्युलेटेड काय स्क्वेअर आपल्याला मिळेल. नंतर टेबल काय स्क्वेअर काढण्यासाठी आपण डिग्रीज ऑफ फ्रीडम काढतो. सो n-1 मायनस नंबर ऑफ पॅरामीटर इस्टिमेटेड मायनस नंबर ऑफ डिग्रीज ऑफ फ्रीडम लॉस्ट इन मेथड ऑफ पुलिंग. आता इथं या एक्झाम्पलसाठी 5 व्हॅल्यू आहेत टोटल, 0, 1, 2, 3, 4. 5 -1 ॲज इट इज, -1 इज नंबर ऑफ पॅरामीटर इस्टिमेटेड, -1 इज अ डिग्रीज ऑफ फ्रीडम लॉस्ट इन मेथड ऑफ पुलिंग. सो अशा पद्धतीने 2 डिग्रीज ऑफ फ्रीडम येतील. मग 2 डिग्रीज ऑफ फ्रीडमसाठी 5% लेवल ऑफ सिग्निफिकन्ससाठी आपण काय बघणार, टेबल व्हॅल्यू बघणार, आणि दॅट इज 5.99. आणि सो calculated chi-square is less than table chi-square, so we accept H0 and conclude that the fitting of geometric distribution is good for the given data. असं कन्क्लुजन लिहिणार किंवा इंटरप्रिटेशन लिहिणार. तेच अशा पद्धतीने इथं आपण सगळे 3 प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. तुम्ही सगळे इथं मी 3 तर सॉल्व्ह करून दिलेत, पण पहिला तुम्हाला जो एक्सप्लेन केला मी ज्या पद्धतीनं त्या पद्धतीनंच बाकीचे 3 सोडवा. टोटल 4 प्रॉब्लेम आहेत आपल्या एक्सपेरिमेंट शीटमध्ये, तर त्या पद्धतीनंच बाकीचे 3 प्रॉब्लेम तुम्ही सोडवू शकता. तुम्हाला रेफरन्ससाठी इथं मी काय दिलेली आहे, काय स्क्वेअर टेबल दिलेला आहे. 5% लेवल ऑफ सिग्निफिकन्स म्हणजे पहिला कॉलम डिग्रीज ऑफ फ्रीडमचा आहे, आणि त्यानंतरचा पुढचा कॉलम 0.05 म्हणजे 5% लेवल ऑफ सिग्निफिकन्सचा, 0.01 म्हणजे 1% लेवल ऑफ सिग्निफिकन्सचा, आणि 0.001 म्हणजे तुमचा तो खूप लेवल ऑफ सिग्निफिकन्स तो खूप कमी, एकदम लेवल ऑफ सिग्निफिकन्स कमी, अशा पद्धतीनं तो येईल तुमचा, म्हणजे 0.1 लेवल ऑफ सिग्निफिकन्स असेल त्यासाठी त्यावेळेची ती व्हॅल्यू आहे.
म्हणजे इकडं डिग्रीज ऑफ फ्रीडम बघायचे आणि त्याचा लेवल ऑफ सिग्निफिकन्सची जी व्हॅल्यू आहे. मग अशी आपण 2 डिग्रीज ऑफ फ्रीडमला 5% लेवल ऑफ सिग्निफिकन्सला जी व्हॅल्यू बघितली वरची इथं 5.99, ती 5.99 कशी येते 2 डिग्रीज ऑफ फ्रीडम इथं बघा आणि त्याच्या करस्पॉन्डिंग 5% लेवल ऑफ सिग्निफिकन्सला बघा 5.99 व्हॅल्यू आली. अशा पद्धतीनं हा टेबल तुम्ही रेफरन्सला वापरू शकता. ओके, इन दिस वे यू कॅन सॉल्व ऑल questions, numerical problems given in practical. So for today's session we are going to stop here. Thank you.